नमस्कार सगळ्यांना. मी स्वाद भरीत रेसिपी या चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो. आज आपण बनवणार आहेत सुक्या बांगड्याची किसमूर, ज्याला सुक्या बांगड्याची चटणी पण म्हणतात. तर सुक्या बांगड्याची किसमूर बनवण्यासाठी मी 2 सुके बांगडे घेतले आहेत. दोन कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत. 1 टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे. 5 ते 6 कोकम घेतलेले आहेत. कोकमची सोलं, लाल तिखट घेतलेलं आहे, हळदी पावडर, मीठ आणि 1 मिरची घेतलेली आहे. आणि मी हे खोबऱ्याचं तेल घेतलेलं आहे. सर्वात आधी आपण आता या बांगड्यांना गॅसवरती भाजून घेणार आहोत. हे पहा, मी गॅस ऑन केली आणि आता त्यावरती जे सुके बांगडे घेतले आहेत ते ठेवणार आहे. हे पहा, अशा प्रकारे आम्हाला गॅसवरती सुके बांगडे भाजून घ्यायचे आहेत. हे पहा, बांगडे मी दोन्ही बाजूने चांगल्या प्रमाणे भाजून घेतलेले आहेत. आता ते साफ करायची क्रिया बघूया. बांगडे साफ करण्यासाठी मी आधी त्याचं डोकं काढून घेणार आहे. डोकं काढून घेतल्यावरती त्याच्यावरती सालं जी असतात, जी खवळं असतात ती काढून घेणार आहे. आधी दोन्ही बाजूनी काढायला हवी. आणि आता मी बांगड्याचं शेपूट काढून घेणार आहे. दुसरा पण बांगडा आम्ही तसाच साफ करून घेऊया. ही पहा, किती घाण निघाली आहे बांगड्यावरची. हे पहा, दोन्ही बांगड्या आता साफ झालेले आहे. आता आम्ही ते जे असे तुकडे काढून घेऊया. बांगडा जेव्हा मी साफ करतो तेव्हा त्याच्या बाजूला असे काटे असतात, ते पण अशा प्रकारे काढून घ्यायचे, नाहीतर ते तळायला लागतात वगैरे. जो हा मध्ये एक काटा असतो तो पण काढून घ्यायचा आहे. हे बघा, अशा प्रकारे आम्हाला दोन्ही बांगड्यांचे असे तुकडे करून घ्यायचे. आम्ही गॅसवरती भाजल्या कारणाने त्याचे लगेच तुकडे होतात. सो हे जे आम्ही तुकडे केलेले आहेत त्याचे आणखीन बारीक बारीक तुकडे करून घ्यायचे आहेत आम्हाला किसमूर बनवण्यासाठी. हा पहा, आम्ही दुसरा पण बांगडा तशाच प्रकारे क्लीन करून घेतलेला आहे. आणि मी ह्याचे अशा प्रकारे बारीक तुकडे करून घेतलेले आहेत. तर आता सुक्या बांगड्याची किसमूर बनवूया. आता मी गॅसवरती कढाई ठेवलेली आहे. कढाई तापलेली पण आहे. आता मी त्याच्यामध्ये घालणार 2 चमचे भरून खोबऱ्याचं तेल. हे पहा, खोबऱ्याचं तेल तापलेलं आहे. आता मी त्यामध्ये घालणार कांदा बारीक चिरलेला, कांदा चांगला असा लालसर झाला पाहिजे एवढा तुम्ही फ्राय करून घ्या. हा पहा, कांदा चांगला लालसर झालेला आहे. आता मी त्यामध्ये घालणार आहे बारीक चिरलेला टोमॅटो. आणि टोमॅटो पण चांगला असा कांद्यामध्ये मिक्स करून परतवून घेणार आहे. टोमॅटोला चांगलं गळू द्यायचं. आता मी त्यामध्ये अशी उभी चिरलेली 2 मिरची घालणार आहे.
आणि चांगलं असं परतवून घेणार आहे. आता मी त्यामध्ये सुके बांगड्याचे जे मी तुकडे करून घेतलेले ते घालत आहे आणि असं चांगलं त्यामध्ये परतवून घ्यायचं. आता त्यामध्ये घालूया पाव चमचा भरून हळदी पावडर, अर्धा चमचा इतकं लाल तिखट आणि पाव चमचा मीठ. मीठ जास्त वापरू नका, कारण जो आम्ही बांगडा घेतलेला असतो सुका त्याला मीठ लावलेलं असतं, सो तो खारट असतो, त्यामुळे मिठाचं प्रमाण थोडं कमीच ठेवा. आणि असं चांगलं एकजीव करून घेऊया. आता मी त्याच्यामध्ये 4 कोकमाची सोलं घालणार आहे. ही मार्केटमध्ये इझिली अवेलेबल असतात. आता त्यामध्ये बारीक किसलेलं ओलं खोबरं घालूया. मी 1 वाटी भरून ओलं खोबरं घेतलेलं आहे आणि हे सगळं चांगलं मिक्स करूया. ही जी सुक्या बांगड्याची चटणी किंवा ज्याला किसमूर म्हणतो ती तांदळाच्या भाकरीसोबत किंवा गव्हाच्या भाकरीबरोबर चांगली लागते. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि रेसिपी कशी वाटली हे कॉमेंट करून नक्की सांगा. अशा चमचमीत आणि झणझणीत रेसिपी पाहण्यासाठी या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रांसोबत शेअर करायला विसरू नका. Subscribe to our YouTube channel, hit the bell icon, like, comment and share.